गाईज आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर छोटे छोटे जे आपले आजार असतात ते इंग्लिशमध्ये कसे सांगायचे हे आज आपण बघणार आहोत. छोटे छोटे आजार म्हणजे जसं की तुमचा पाय मुरगळला आहे किंवा तुम्हाला ताप आला आहे किंवा तुमचं स्टमक पेन होतं आहे, अशा प्रकारचे. लेट्स स्टार्ट आवर टुडेज लेसन गाईज. गाईज व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लेट्स स्टार्ट. आय फील बॅड. आय फील बॅड. गाईज आय फील बॅड म्हणजे मला वाईट वाटतं. शब्दशःचा अर्थ घेतला तर मला वाईट वाटतं असा होतो. पण ज्यावेळेस तुम्ही आजाराबद्दल बोलत असतात किंवा तुमच्या तब्येतीबद्दल बोलत असतात त्यावेळेस याचा अर्थ होतो मला कसं तरी वाटत आहे, म्हणजे मला चांगलं वाटत नाही. क्लिअर. आय फेंटेड. आय फेंटेड म्हणजे मला चक्कर आली किंवा मी बेशुद्ध झाले. मला चक्कर आली. आय फेंटेड. आय डोंट फील वेल. आय डोंट फील वेल मला बरं वाटत नाही, म्हणजे मला बरं वाटत नाही आहे, म्हणजे मला चांगलं वाटत नाही आहे. आय फील अ लिटल बेटर. आय फील अ लिटल बेटर म्हणजे मला थोडं किंवा जरा बरं वाटत आहे. आय फील अ लिटल बेटर. आय फील अ लिटल बेटर मला थोडं किंवा मला जरा बरं वाटत आहे. आय फील सिक. आय फील सिक मला आजारी वाटत आहे. आय हॅव अ कोल्ड मला सर्दी आहे किंवा मला सर्दी झाली आहे. अशा दोन्ही अर्थाने तुम्ही ह्या सेंटेन्सचा यूज करू शकता. आय हॅव अ फीवर. आय हॅव अ फीवर मला ताप आहे किंवा मला ताप आला आहे. गाईज ही जी सेंटेन्स आहे आय हॅव अ कोल्ड, आय हॅव अ फीवर, अशा प्रकारची सेंटेन्स मला ताप आहे किंवा मला ताप झाला आहे किंवा मला ताप आला आहे, अशा दोन्ही अर्थाने तुम्ही सेंटेन्स यूज करू शकता. फक्त ज्यावेळेस तुम्ही कॉन्व्हर्सेशन कसं करता, तुम्ही समोरच्याशी कसं बोलता त्याच्यावर त्यावर डिपेंड आहे की तुम्ही त्या सेंटेन्सचा मीनिंग कसा काढायचा. क्लिअर गाईज. जर तुम्ही पुढच्याला सांगत असाल की मला ताप आला आहे तर त्या अर्थाने तुम्ही ते सेंटेन्स यूज करा. किंवा डॉक्टरांना तुम्हाला सांगायचं आहे की मला ताप आहे, त्या अर्थाने तुम्ही ते सेंटेन्स यूज करा. म्हणजे जसं तुमचं मीनिंग असेल तसं सेंटेन्स एकच राहणार आहे. फक्त तुमचं मीनिंग मराठीमध्ये तुम्ही कसं बोलता त्याच्यावर डिपेंड आहे. आय हॅव अ कफ. आय हॅव अ कफ मला खोकला आहे किंवा मला खोकला झाला आहे. क्लिअर. आय हॅव अ बॅक पेन. आय हॅव अ बॅक पेन मला पाठदुखी आहे. आय हॅव अ हेडेक. आय हॅव अ हेडेक माझं डोकं दुखत आहे किंवा माझं डोकं दुखते. अशा दोन्ही अर्थाने आय हॅव अ हेडेकचा तुम्ही यूज करा. आय हॅव अ टूथएक. आय हॅव अ टूथएक माझा दात दुखत आहे. गाईज हे तुम्ही फक्त एका दाताबद्दल बोलत आहात. टूथ म्हणजे एकच दात. जर गाईज तुम्हाला जास्ती दाताविषयी की माझे सगळेच दात दुखत आहेत म्हणायचे असतील तर त्यावेळेस म्हणा की आय हॅव अ टीथ एक. क्लिअर. आय हॅव अ टीथ एक. आय हॅव अ स्टमक एक. आय हॅव अ स्टमक एक मला पोटात दुखत आहे किंवा माझ्या पोटात दुखते. मराठीतलं सेंटेन्स जसंही तुम्ही बोलत असाल तसं तुम्ही घ्या. दुखतंय म्हणत असाल तर दुखतंय घ्या किंवा दुखत आहे म्हणत असाल तर दुखत आहे घ्या. क्लिअर. आय हॅव कॉन्स्टिपेशन. आय हॅव कॉन्स्टिपेशन मला बद्धकोष्ठ आहे. म्हणजेच मला जसं की हिंदीमध्ये कब्ज म्हणतात त्यालाच बद्धकोष्ठ. बद्धकोष्ठ म्हणजे काय, जसं की पॉटी वगैरे होण्यासाठी त्रास होणे, म्हणजे साफ न होणे, म्हणजेच काय कॉन्स्टिपेशन होणे. आय हॅव डायरिया. आय हॅव डायरिया मला अतिसार झाला आहे किंवा मला जुलाब होत आहेत, अशा प्रकारे. आय फील डिझी. आय फील डिझी मला चक्कर येत आहे किंवा मला चक्कर आल्यासारखे वाटत आहे किंवा मला चक्कर सारखं वाटत आहे, असंही तुम्ही बोलू शकता याला. आय फील लाईक ओमेटिंग. आय फील लाईक ओमेटिंग मला उलटी आल्यासारखं वाटत आहे. बऱ्याचदा आपण बोलत असतो की अरे मला आज ना खूप उलटीसारखं वाटत आहे. आय फील लाईक ओमेटिंग त्यावेळेस हे सेंटेन्स तुम्ही बोलू शकता. आय हॅव द फ्लू. आय हॅव द फ्लू मला ताप आहे. व्हायरल जसं की व्हायरल असतात सर्दी खोकला ताप त्यालाच आपण फ्लूही म्हणतो. आय हॅव अ स्टफी नोज. आय हॅव अ स्टफी नोज माझं नाक चोंदलं आहे, म्हणजेच माझं नाक गच्च झालं आहे ज्यामुळे मी ब्रीदिंग नाही करू शकत, म्हणजे श्वास नाही घेऊ शकत. क्लिअर. आय हॅव अ पेन इन माय थ्रोट. आय हॅव अ पेन इन माय थ्रोट माझ्या घशात दुखत आहे, म्हणजेच माझ्या घशात खवखव करत आहे. आपण बऱ्याचदा
मराठीमध्ये हा वर्ड यूज करतो खवखवणे. क्लिअर? त्यालाच म्हणायचं आहे की आय हॅव अ पेन इन माय थ्रोट. आय हॅव अ स्वेलिंग. आय हॅव अ स्वेलिंग. मला सूज आली आहे. आय हॅव फूड पॉयझनिंग. आय हॅव फूड पॉयझनिंग. मला अन्न विषबाधा झाली आहे. म्हणजेच मला अन्नातून विषबाधा झाली आहे. क्लिअर? आय हॅव अ पेन इन माय आर्म. आय हॅव अ पेन इन माय आर्म. माझ्या हाताला दुखत आहे किंवा माझा हात दुखत आहे. अशा दोन्ही अर्थाने तुम्ही या सेंटेन्सचा यूज करू शकता. आय हॅव अ पेन इन माय आर्मचा. क्लिअर? आय हॅव अ पेन इन माय चेस्ट. आय हॅव अ पेन इन माय चेस्ट. माझ्या छातीत दुखत आहे. आय हॅव अ पेन इन माय साईट. आय हॅव अ पेन इन माय साईट. माझ्या बाजूला दुखत आहे. गाईज मी इथे नुसतं बाजूला सांगितलं आहे. तुम्ही पर्टिक्युलर बाजू जर तुम्हाला लेफ्ट राईट घ्यायचं असेल तर तुम्ही तिथे सांगू शकता. आय हॅव अ वुंड. आय हॅव अ वुंड. मला जखम झाली आहे. वुंड म्हणजे जखम. आय हॅव ॲन अपसेट स्टमक. आय हॅव ॲन अपसेट स्टमक. माझं पोट खराब झालं आहे. अपसेट स्टमक म्हणजे खराब होणे, पोट खराब होणे. अपसेट स्टमक. आय हॅव ब्रोकन माय फिंगर. आय हॅव ब्रोकन माय फिंगर. माझं बोट मोडलं आहे. आय हॅव ब्रोकन माय लेग. आय हॅव ब्रोकन माय लेग. माझा पाय मोडला आहे. आय हॅव अ कट. आय हॅव अ कट. मला कापलं आहे. कट होणे म्हणजे कापणे. आय हॅव अ फ्रॅक्चर. आय हॅव अ फ्रॅक्चर. मला फ्रॅक्चर झालं आहे. आय एम फीलिंग स्लीपी. आय एम फीलिंग स्लीपी. मला झोप येत आहे. आय कांट स्लीप. आय कांट स्लीप. मला झोप येत नाही किंवा मी झोपू शकत नाही. आय एम फीलिंग स्लीपी. मला झोप येत आहे. आणि जर त्याच्या अपोजिट म्हणायचं असेल की मला झोप येत नाही तर आय कांट स्लीप म्हणजे मी झोपू शकत नाही किंवा मला झोप येत नाही. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही प्रकारे डॉक्टरांना सांगू शकता. आय हॅव अ ब्लिस्टर. आय हॅव अ ब्लिस्टर म्हणजे मला फोड आला आहे. गाईज ब्लिस्टर म्हणजे पाणी भरलेला फोड असतो. जसं की तुम्हाला भाजल्यानंतर किंवा एखाद्या जागी खूप सारं घासून घासून जे फोड येतात पाण्यासारखे त्यांना ब्लिस्टर म्हणायचं आहे. गो टू द डॉक्टर. गो टू द डॉक्टर म्हणजे डॉक्टरांकडे जा म्हणजेच डॉक्टरांना दाखव. अशा प्रकारे. ही इज सिरियसली इंज्युअर्ड. ही इज सिरियसली इंज्युअर्ड म्हणजे तो गंभीर जखमी आहे. सिरियसली म्हणजे गंभीर. ही इज सिरियसली इंज्युअर्ड म्हणजे तो गंभीर जखमी झाला आहे. आय एम डायबिटिक. आय एम डायबिटिक. मला मधुमेह आहे. आय एम डायबिटिक. मला मधुमेह आहे म्हणजेच मला शुगर आहे. क्लिअर? आय एम टेकिंग दिस मेडिसिन. आय एम टेकिंग दिस मेडिसिन. मी हे औषध घेत आहे. तुम्ही डॉक्टरांना सांगताय की मी हे औषध घेत आहे. त्यावेळेस सिम्पल सेंटेन्स यूज करा. आय एम टेकिंग दिस मेडिसिन. आय टूक दीज पिल्स. आय टूक दीज पिल्स म्हणजे मी ह्या गोळ्या घेतल्या असंही तुम्ही म्हणू शकता. आय एम टेकिंग दिस मेडिसिन. मी हे औषध घेत आहे. आणि जर तुम्हाला म्हणायचं असेल की ह्या गोळ्या मी घेतल्या. आय टूक दीज पिल्स. अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्स बोलू शकता. आय स्प्रेन्ड माय अँकल. आय स्प्रेन्ड माय अँकल म्हणजे माझा घोटा मुरगळला आहे किंवा माझ्या घोट्याला मोच आली आहे. आय स्प्रेन्ड माय अँकल. माझा घोटा मुरगळला आहे. आय वुड लाईक टू सी अ डॉक्टर. आय वुड लाईक टू सी अ डॉक्टर. आय वुड लाईक टू सी अ डॉक्टर. मला डॉक्टरांना भेटायचं आहे. बऱ्याचदा आपण फोन करतो तर तिकडून विचारतात की तुम्हाला काय काम आहे. तर तुम्ही सिम्पल इंग्लिशमध्ये हे सेंटेन्स बोलू शकता. आय वुड लाईक टू सी अ डॉक्टर. आय नीड टू सी अ डेंटिस्ट. आय नीड टू सी अ डेंटिस्ट. मला दंतवैद्याला दाखवण्याची गरज आहे. म्हणजे दंतवैद्याला दाखवायचं आहे. अशा दोन्ही प्रकारे हे सेंटेन्स तुम्ही यूज करू शकता. आय हॅव समथिंग इन माय आय. आय हॅव समथिंग इन माय आय. माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं आहे. आय होप यू फील बेटर सून. आय होप यू फील बेटर सून म्हणजे मला आशा आहे की तुला लवकरच बरं वाटेल. आय होप यू विल गेट वेल सून. आय होप यू विल गेट वेल सून याचा सुद्धा अर्थ तेच होतो. मला आशा आहे की तुला लवकर बरं वाटेल. दोन्हीपैकी जेही सेंटेन्स तुम्हाला युजफुल वाटेल किंवा इझी वाटेल ते सेंटेन्स तुम्ही यूज करा. आय बँग्ड माय हेड. आय बँग्ड माय हेड म्हणजे माझं डोकं आपटलं. बँग्ड म्हणजे आपटणे किंवा आदळणे. आय बँग्ड माय नी. आय बँग्ड
माय नी. आय बँग्ड माय नी म्हणजे माझे गुडघे आपटले. आय हॅव डिसलोकेटेड माय फिंगर बोन. आय हॅव डिसलोकेटेड माय फिंगर बोन म्हणजे माझ्या बोटाचं हाड सरकलं आहे. माझ्या बोटाचं हाड सरकलं आहे. डिसलोकेटेड होणे म्हणजे जे जागेवर आपलं हाड असायला पाहिजे तिथून थोडं सरकणे म्हणजेच काय होणे, डिसलोकेटेड होणे. आय हॅव डिसलोकेटेड माय लेग बोन. आय हॅव डिसलोकेटेड माय लेग बोन म्हणजे माझ्या पायाचं हाड सरकलं आहे. आय होप गाईज तुम्हाला त्यातले खूप सारे सेंटेन्स युजफुल असणार आहेत आणि त्यातले तुम्ही खूप सारे सेंटेन्स तुमच्या डॉक्टरांशी बोलणार सुद्धा आहात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.